बातमी हाती येते आहे। सहायक पोलीस निरीक्षक सचिन वाझेंना अखेर अटक झाली आहे। उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर स्कॉर्पियो गाडीत स्फोटके सापडल्या प्रकरणी अटक करण्यात आले। झडतीनंतर एनआयएने बेड्या ठोकल्या आहेत, आज त्यांना न्यायालयात हजर करणार आहेत। सहायक पोलीस निरीक्षक सचिन वाझेला अटक करण्यात आलेली आहे। उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर स्कॉर्पियो गाडीत स्फोटके सापडल्या प्रकरणी अटक करण्यात आली आहे। 13 तासांच्या झडतीनंतर एनआयएने बेड्या ठोकल्या आहेत। आज सचिन वाझेला न्यायालयात हजर करणार आहेत। उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर स्कॉर्पियो गाडीत स्फोटके सापडल्या प्रकरणी सहायक पोलीस निरीक्षक सचिन वाझेला अटक करण्यात आलेली आहे। 13 तासांच्या झडतीनंतर एनआयएने बेड्या ठोकल्या आहेत। मुकेश अंबानी यांच्या घराजवळ सापडलेल्या स्फोटकांनी भरलेल्या स्कॉर्पियोचे मालक मनसुख हिरेन यांचा संशयास्पद मृत्यूनंतर पोलीस अधिकारी सचिन वाझेवर आरोप झाल्याने या प्रकरणाला गंभीर वळण मिळालं। याच पार्श्वभूमीवर शनिवारी सकाळपासूनच सचिन वाझेंची एनआयएकडून चौकशीही सुरू होती। 13 तासांच्या झडतीनंतर एनआयएने सचिन वाझेला बेड्या ठोकल्यात। आज सचिन वाझेला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे। सचिन वाझेला आयपीसीच्या कलम 286, 465, 473, 506, 2, 120B आणि 4ABI स्फोटक वस्तू कलम 1908 अंतर्गत अटक करण्यात आली आहे। आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्या सोबत जोडलेले आहेत। निखिल, काय अधिक माहिती द्यायला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे? नक्कीच, सचिन वाझे यांना आता न्यायालयात हजर करण्यात येणार आहे। सचिन वाझे यांना काल रात्री जी एनआयएकडून अटक झालेली होती, सचिन वाझे यांची काल 14 तासांची जी चौकशी आहे ती करण्यात आलेली होती। याआधी देखील सचिन वाझे यांची जी आहे जी चौकशी करण्यात आली होती। नक्कीच सचिन वाझे यांच्याकडून आज न्यायालयात हजर करून त्यांच्याकडून काय एक जबाब नोंदवला जाणार आहे किंवा काय एक माहिती पुढे येणार आहे याकडे आता पाहणं गरजेचं राहणार आहे। नक्कीच सचिन वाझे आज काय कुलगडा करणार याच्याकडे सर्वांचा आता लक्ष लागून राहिलेलं आहे। धन्यवाद निखिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। मुकेश अंबानी यांच्या घराजवळ सापडलेल्या स्फोटकांनी भरलेल्या स्कॉर्पियोचे मालक मनसुख हिरेन यांचा संशयास्पद मृत्यूनंतर पोलीस अधिकारी सचिन वाझेवर आरोप झाल्याने या प्रकरणाला गंभीर वळण मिळालं। काल अखेर सचिन वाझेला अटक झाली। 13 तासांच्या झडतीनंतर एनआयएने बेड्या ठोकल्या आहेत। आज सचिन वाझेला न्यायालयामध्ये हजर करणार आहेत। भाजप आमदार राम कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत। सर, सचिन वाझेला अखेर अटक झालेली आहे, 13 तासांच्या झडतीनंतर एनआयएने बेड्या ठोकल्यात। आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आज पत्र लिहून अशी मागणी केली आहे की शिवसेनेचे नेते आणि संपूर्ण महाराष्ट्राचं तीन पक्षाचं सरकार सचिन वाझे यांचे प्रवक्ते आहेत या स्वरूपात वागत होते, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत होते। संपूर्ण गंभीर प्रकरणामध्ये प्रमुख संशयित आरोपी म्हणून आता सचिन वाझे समोर आलेत आणि हे सचिन वाझे या संपूर्ण प्रकरणाचे तपास अधिकारी होते। महाराष्ट्राचं सरकार वाझेंना का वाचवत होतं हा आमचा सवाल आहे। माननीय विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी संपूर्ण पुरावे दिल्याच्या नंतर सुद्धा शिवसेनेचे नेते वाझेंच्या पाठीमागे हिमालयासारखे पहाडासारखे समर्थपणे का उभे होते? त्यांच्या मुखातून कोणती अशी नावं निघणार होती जी शिवसेनेला काँग्रेसला आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना अडचणीत टाकणार होती? म्हणून 8 वेळा सभागृह बंद पडलं तरी देखील सरकार भानावर आलं नाही, वाझेच्याच पाठीशी उभं राहिलं। म्हणून वाझेंची नार्को टेस्ट करावी आणि नेमके कोणकोण बडे लोक या संपूर्ण कटामध्ये सामील आहे ती नावं देशासमोर उघड करावी अशी आमची मागणी आहे।
मी पत्र लिहून मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होऊन जाऊ दे दूध का दूध पाणी का पाणी कर नाही त्याला डर कशाला म्हणून वाझेंची नार्को टेस्ट करावी आणि नार्को टेस्ट मधून जी नावं येतील ती नावं देशासमोर उघड करावी कारण प्रकरण साधं नाहीये ज्या पद्धतीने 288 आमदारांना अर्थसंकल्पावर चर्चा करायची होती पण हे सरकार तयार नव्हतं 8 वेळा सभागृह बंद पडलं तरी देखील एका छोट्या अधिकारी वाझेंच्या पाठी हे सरकार उभं होतं काय कारण होतं कुठली नावं अशी सरकारला अडचणीत टाकणार होती असे अनेक गंभीर सवाल या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनात आहेत अरे एका माणसाचा निर्गुण खून झाला त्या माणसाची मनसुखची बायको विधवा बायको या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि या तीन पक्षाच्या सरकारला म्हणते माझ्या नवऱ्याचा हत्यारा हा वाझे आहे तरी देखील वाझेची पाठराखण शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्र सरकार करत होती त्यामुळे प्रकरण अत्यंत गंभीर आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब सचिन वाझेची नार्को टेस्ट करावी आणि दूध का दूध पाणी का पाणी देशासमोर उघड करावं अशी आमची मागणी आहे सचिन वाझेंच्या अटकेनंतर भाजपाकडून गृहमंत्री अनिल देशमुख आणि मुंबई पोलीस आयुक्तांची सुद्धा हकालपट्टी व्हायलाच हवी अशी सुद्धा मागणी केली जाते आहे सर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो सर भाजपाकडून तुमच्याकडून अशी मागणीही केली जाते मुंबई पोलीस आयुक्तांची सुद्धा हकालपट्टी व्हायलाच हवी मुळामध्ये दोन या ठिकाणी अत्यंत गंभीर प्रश्न आहेत शिवसेनेचे नेते ज्या पद्धतीनं वाझेंना वाचवण्याचा प्रयत्न करत होते अध्यक्षांच्या दालनामध्ये ठरलं वाझेंना त्या पदावरून हटवायचं कारण जे प्रमुख आरोपी आहेत तेच जर चौकशी करणार असतील तर ते काही योग्य नाही अध्यक्षांच्या दालनात सर्व पक्षीय नेत्यांची बैठक झाली त्या बैठकीत ठरलं आम्ही सभागृहात येऊन बसलो ताबडतोब या सरकारनं निर्णय फिरवला काय कारण निर्णय फिरवण्याचा जो जी गाडी मुकेश अंबानींच्या बंगल्याच्या बाहेर उभी आहे त्या गाडीमध्ये विस्फोटक आहेत तीच गाडी वाझे स्वतः 4 महिने वापरतात ज्या व्यक्तीची गाडी आहे त्या व्यक्तीबरोबर वाझेंचे अतिशय चांगले संबंध आहेत आता हे सगळे गोष्टी जर सगळ्या आपण पाहिल्या मनसुख पोलिसांना जे पत्र पाठवतो त्या पत्रामध्ये कुठली ओळख कशी असली पाहिजे हे वकिलाकडे वाझे स्वतः त्याला घेऊन जातात असे अनेक प्रमुख बिंदू दिल्याच्या नंतर देखील शिवसेनेचे नेते ज्या पद्धतीनं वाझेंना वाचवत होते यावरून उघड होतं की केवळ वाझे एकटे आरोपी नाही आहेत तर या संपूर्ण कटामध्ये महाराष्ट्र सरकारचे बडे नेते देखील सामील असावेत आणि म्हणून तेच कारण आहे की वाझेंना वाचवण्याचा प्रयत्न होत होता म्हणून नार्को टेस्ट ही आमची प्रमुख आग्रही मागणी आहे धन्यवाद रामजी तुम्ही दिलेल्या तुमच्या प्रतिक्रियेसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन वाझेला अखेर अटक झालेली आहे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर स्कॉर्पिओ गाडीत स्फोटके सापडल्याप्रकरणी अटक करण्यात आली 13 तासांच्या झडतीनंतर एनआयएने बेड्या ठोकल्या आहेत आज सचिन वाझेला न्यायालयात हजर करणार आहेत